हॅलो फ्रेंड्स, मुठ्ठल जोशी. या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टमध्ये क्लर्कची जी स्किल टेस्ट आहे म्हणजेच टायपिंग टेस्ट आहे त्याची डेट आलेली आहे. मग आता कोणत्या तारखेला ही स्किल टेस्ट होणार आहे त्याची माहिती पाहणार आहोत आणि स्किल टेस्टसाठी पात्र झालेले जे उमेदवार आहेत त्यांची यादीसुद्धा ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे. त्यांनी परत एकदा ती यादी दिलेली आहे आणि याची परीक्षा 26 एप्रिल 2026ला झालेली आहे. त्यानंतर दोन ॲन्सर की आल्या, त्यानंतर याद्या आल्यात आणि आता शेवटी स्किल टेस्टची डेटसुद्धा प्रसिद्ध केलेली आहे. मी 2 दिवसांपूर्वीच व्हिडिओ अपलोड केला होता की स्किल टेस्टची डेट कधी येणार आहे. तर आता त्यांनी डेट दिलेली आहे. तर कोणत्या तारखेला ही स्किल टेस्ट होणार आहे, ती माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला एम-पी-एस-सी पॅटर्न रट ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठीसाठी झालेले पेपरचं ॲनालिसिस असलेलं पुस्तक पाहिजे असेल तर बी पब्लिकेशन पुणे यांनी हे तलाठीचे झालेले पेपर, पण कोणते तलाठी आता एम-पी-एस-सी कंबाईन ग्रुप सी मार्फत होणार आहे. त्यामुळं एम-पी-एस-सी कंबाईन ग्रुप सीचे जे 2018 पासून 26 पर्यंत जेवढे पेपर झालेले आहेत पूर्व परीक्षेचे, त्या सगळ्या पेपरचं ॲनालिसिस या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. हे पुस्तक बी पब्लिकेशन पुणेचे जे संपादक आहेत अजित कुमार त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे आणि Amazon व फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. तसेच सगळ्या पुस्तकांच्या दुकानावर सुद्धा हे पुस्तक उपलब्ध आहे. बी पब्लिकेशन पुणे. तर या ठिकाणी पहा, हायकोर्ट ऑफ ज्युडिशियल ॲट बॉम्बे, प्रिन्सिपल सीट ॲट बॉम्बे अँड इट्स बेंचेस ॲट नागपूर अँड औरंगाबाद. तर त्याच्या खाली जाहिरात कधी आलेली आहे 8 डिसेंबर 2025ला. ती सगळी माहिती त्यांनी दिलेली आहे. आता नोटीस पहा, काय नोटीस आहे ते. तर विथ रेफरन्स टू द अबोव्ह इट इज हेअर बाय इन्फॉर्म दॅट द टायपिंग टेस्ट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क ऑन द इस्टॅब्लिशमेंट ऑफ हायकोर्ट ऑफ बॉम्बे, त्याच्यानंतर नागपूर औरंगाबाद इज शेड्यूल्ड ऑन 16 ऑगस्ट 2026, म्हणजे 16 ऑगस्ट 2026ला ही स्किल टेस्ट होणार आहे. फक्त 12 दिवस भेटलेले आहेत आणि एकूण किती विद्यार्थी पात्र झालेले आहेत तर 11,617 यंग लिस्टेड कॅन्डिडेट्स यासाठी पात्र झालेले आहेत. आणि मग त्यांनी त्याच्या खाली काय दिलेलं आहे पहा, माहिती काय दिलेली आहे ते सांगतो. आर रिक्वेस्टेड टू रिमेन प्रेझेंट फॉर टायपिंग टेस्ट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क ॲट द प्लेसेस मेन्शन अगेन्स्ट देअर रिस्पेक्टिव्ह नेम्स, म्हणजे त्यांचे नाव आणि त्यांची टेस्ट कुठं होणार आहे ना त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. ही PDF मी आपलं जे विठ्ठल जोशी टेलिग्राम चॅनल आहे ना त्यावर अपलोड करतो, म्हणजे तुम्हाला तिथून कळेल की तुमची टेस्ट नेमकी कुठे होणार आहे ते. त्याच्यानंतर द कॅन्डिडेट्स आर आल्सो डायरेक्टेड टू ब्रिंग हॉल तिकीट ऑब्लिक ॲडमिट कार्ड इश्यू ॲट द टाइम ऑफ स्क्रीनिंग टेस्ट फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क, म्हणजे जेव्हा तुमची लेखी परीक्षा झाली त्यावेळेला जे हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड तुम्हाला इश्यू केलेलं होतं ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन यायचं आहे. आणि ते तुमच्याकडे असेल की नाही आता मला माहीत नाही, पण त्यांनी आणायला सांगितलेलं आहे. नसेल तर परत मला वाटतं एकदा डाउनलोड करायला ते चान्स देतील तुम्हाला. त्याच्यानंतर द इन्फॉर्मेशन इन रिस्पेक्ट रिपोर्टिंग टाईम अँड ॲड्रेस ऑफ टायपिंग टेस्ट सेंटर विल बी पब्लिश्ड ऑन द ऑफिशियल वेबसाईट, म्हणजे रिपोर्टिंग टाईम काय असणार आहे, पत्ता काय असणार आहे आणि सेंटर कोणतं असणार आहे त्याची माहिती वेबसाईटवर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध केली जाईल. हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि ते परीक्षेच्या आधी 6-7 दिवस तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी कळून जातील. तर अशा पद्धतीनं क्लर्कची जी टायपिंग टेस्ट आहे किंवा स्किल टेस्ट आहे त्याची डेट आता प्रसिद्ध झालेली आहे. सर्वांना बेस्ट ऑफ लक. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठल जोशी जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूयात. थँक यू व्हेरी मच.